नमस्कार, प्रतिभा टेलरिंग क्लासेसमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बेल स्लीवची कटिंग शिकणार आहोत, कटिंग आणि स्टिचिंग। त्यासाठी मी कापड घेतला आहे। ही बाही लांबी आहे 16 इंच आणि इथे मी चौथा भाग घेतला छातीचा। छाती आहे 38, तर चौथा भाग घेतला 9.5 आणि इथे बाही लांबी घेतलेली आहे। बाही लांबी घेतली मी 16 इंच आणि 1 इंच जास्त घेतली। मला 16 इंच पाहिजे, मी 16 इंच घेते। लोक कापून घेते एक्स्ट्रा कापड, एक्स्ट्रा नको, 16 इंच घेत आहे। ही झाली बाही लांबी 16 इंच। त्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा इथे 9.5। बाही लांबी बंद बाजूला घ्यायची कधी पण, ही बंद बाजू आहे। आणि इथून 3 इंच घ्यायचं, 3 इंचावरती लाईन द्यायची। आत घ्यायचं 1.5 इंच, आता इथे 1 इंच घ्यायचं आणि सेप द्यायचा। हा झाला आपला आतला सेप आणि हा बाहेरचा। त्यानंतर जिथे बाही लांबी घेतली आपण तिथे खालचा भाग घ्यायचा, दंड घ्यायचा खालचा, इथला भाग घ्यायचा। दंड घ्यायचा 5.5, 1.5 इंच पुढे घेऊया फिटिंगसाठी। सिलाई मार्जिन लाईन देऊन घ्यायची। इथे पण लाईन द्यायची। कापून घेऊया। सुरुवातीला बाहेरचा कापायचा, आतला पण कापून घेऊया। आतला कापताना बाही सिंगल ठेवायची। ही बाहीची कटिंग झालेली आहे आपली। हा खालचा भाग आणि हा वरचा भाग। त्यानंतर बेलसाठी पट्टी घेतलीत मी। ही याची रुंदी 3.5 इंच आहे आणि लांबी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पाहिजे तेवढी। याला एक साईडने शिवून घ्यायचं पहिले, सिंगल आणि डबल फोल्ड, सिंगल आणि डबल। शिलाई मारताना खेचायचं नाही, पट्टी हलक्या हाताने शिवत जायचं। एकच साईडने शिवायचं आहे। दुसरी पण पट्टी शिवून घेऊया, ती पण तशीच सिंगल फोल्ड आणि डबल फोल्ड। ही सरळ पट्टी काढली आपण।
दोन्ही पट्ट्या बनवून झाल्यात. कशी लावायची ते बघूया. बाई सीधी ठेवायची. शिलाई मार्जिन सोडून द्यायचं. तुम्ही जितकं घेतलं असेल तितकं, 1 इंच किंवा 1.25 इंच. बाई सीधी ठेवायची, पट्टी उलटी ठेवायची आणि इथून इथपर्यंत शिवत जायचं. फक्त सरळ शिवायचं. नंतर प्लेट्स द्यायच्या. इथून शिवायचं, इकडं प्लेट्स द्यायच्या. प्लेट्स तुम्ही आवडीप्रमाणे देऊ शकता, छोट्या मोठ्या. लक्षात ठेवायचं, बाही सीधी ठेवायची आणि पट्टी जी लावतोय आपण प्लेट्ससाठी ती उलटी ठेवायची आहे. शिलाई मार्जिन सोडून द्यायचे. एक्स्ट्रा खाली इकडे नाही शिवायचं आहे. एक बाही तयार झालेली आहे आपली. हे बघा, दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई देताना ही पट्टी खाली ठेवायची आहे आणि खालच्या पट्टीला दाब शिलाई द्यायची आहे. एक स्लीव तयार आहे आपली, बेल स्लीव. दुसरी पण अशीच लावून घेऊया. स्लीव लावताना बघून घ्यायचं, दोन्ही एका साईडला होतात कधी कधी. दोघे समोरासमोर ठेवून घ्यायच्यात आधी. ही आपली या बाजूची. ही हाताची, ही इकडची. शिलाई मार्जिन सोडून द्यायची आधी. इथून इथपर्यंत प्लेन शिवायचं. पुढे प्लेट्स द्यायच्यात. प्लेट्स एकसारखे यायला हव्यात, लहान मोठ्या नको. शिलाईमध्ये सारखं अंतर ठेवायचं आहे, कमी जास्त नको.
ही पण स्लीव लावून झाली आपली, बेल स्लीव बनवून झालेली आहे. इकडचा भाग सोडला पण एक्स्ट्रा, इकडचा पण सोडून दिला. दाब शिलाई देऊन घेऊया. दाब शिलाई इथे द्यायची या पट्टीला आणि हे हा कपडा खाली घ्यायचा इकडे पट्टीच्या खाली. दोन्ही स्लीव तयार झाल्यात आपल्या, बेल स्लीव. बेल स्लीवचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काय समजलं नसेल तर कमेंट करून विचारा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.